मंगलम्। गोदारं रत्नधातमम् स्थिरैरङ्गैः स्तुष्ट्वांसस्तनोभिर्व्याशेम देवयेतय्यदायुः। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो वरिष्ठनेमे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम शांता पृथिवी शिवमन्तरिक्षं द्योर्नो देव्यभयन्नोऽस्तु शिवादिश प्रदिश उद्दिशो नापो विद्युतः परिपान्दो सर्वतः शान्ति शान्ति शान्तिः। ओम नारायण यतिं गौड सारस्वत गुरुं भजे वासुदेव गुरुं वन्दे रागदोष विवर्जितं ऊर्ध्वगात्रं महायात्रं नारायण करोद्भवं विठ्ठलत्रयलब्धारं वादिराजयति प्रियं जीवोत्तम गुरुं वन्दे विमानेन दिवङ्गतं कर्म सिद्धान्त सन्न्यास पद्धत्यादिकृतं गुरुं श्रये श्रौतादि धर्मोपदेष्टारं पुरुषोत्तमं शान्तिमन्तम् अहं वन्दे कान्तिमन्तं निरन्तरम् कामितार्थप्रदातारमणीयोत्तमं गुरुं श्रीरामचन्द्र वैदेही सौमित्रि हनुमताम् लब्धारमनिशं वन्दे रामचन्द्रईश्वरम् येन माने पदोर्मूले भूतो नारायणाभिदः स्तब्धीकृतो दिग्विजय रामचन्द्र गुरुं भजे स्रष्टमष्टौ मठान्येन महान्यत्नकृतोऽपि सः विश्वनाचोदितस्त्यक्तो रघुचन्द्र गुरुं भजे प्राप्तपत्रार्जुनच्छत्र शङ्खचामरदीपिकम् भूयो भूयो भजे भक्त्या लक्ष्मीनारायणं गुरुं लक्ष्मीकान्तगुरुं वन्दे दीनसज्जनतारकम् लक्ष्मीकान्तकृपापात्रं ज्ञानवैराग्यसागरम् स्वार्थदोषप्रशान्त्यर्थं शान्तस्वान्तमुपाश्रये लक्ष्मीकान्तकरोद्भूतं रमाकान्तयतीश्वरम् नमामि कान्तं रमाकान्तकरोद्भवम् इन्द्रियाणां प्रदान्यर्थं प्रदान्ति योगिदन्तिनम् श्रीकान्तचरणाम्भोज भृङ्गनिस्सङ्गमानसम् श्रीकान्तयोगीशं विषयासन्नसिद्धये व्यासराजमठाधीश लक्ष्मीनाथयति प्रियं भूत्यै भूविजयं रामचन्द्रं योगीन्द्रमाश्रये यस्य रोषाङ्कुराज्जातो भस्मसात् ग्रहाङ्गवैरविकानां तं रमानाथ गुरुं भजे यो बडोदा महाराजं सद्पुत्रमकरोच्छ्रितं लक्ष्मीनाथ गुरुर्मेस्तु समनो भीष्टतस्तुतः आनन्दतीर्थमौनीन्द्रं सदानन्दमयोनिधिं प्रबन्धे दीनमन्दारं सदानन्दाप्तये सदा पीत्वा सम्यक् सुधासारं चरित्वा वसुधातलं वादिवाराजितायेन पूर्णप्रज्ञगुरुं भजे न्यायव्याकरणाभिज्ञं मध्वसिद्धान्ततत्परं पद्मनाभगुरुं वन्दे वेदवेदान्ततरकादि शास्त्रज्ञयो निरोधनः तं श्रीमतीन्दिराकान्ततीर्थं वन्दे तपोनिधिं कमलानाथपादाब्ज भ्रमरायितमानसं ममतारहितं वन्दे कमलानाथदोर्जातं जातिगणसेवितं वन्दे सुहास्यवदनं द्वारकानाथयोगिनं द्वारकानाथतीर्थानामनुग्रहसमुद्भवं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याधिराजतीर्थानां भक्तानां श्रीरामविठ्ठलौ आरोग्यं दीर्घमायुष्य रक्षणादवपायतः न्यायवेदान्ततर्कादि तत्त्वशास्त्रादि तत्परं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याभिवृद्धये। श्री बद्रीनारायण महाराज की श्री रामदेव वीर विठ्ठल चरणारविंद के गोविंदानुगोविंदो श्री वीर हनुमान की बोलो श्रीमन्नारायण तीर्थ स्वामी गुरु महाराज की बोलो श्रीमद वासुदेव तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद जीवोत्तम तीर्थ स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद कमलाकांत तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद श्रीकांत तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद भूविजय रामचंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद रमानाथ तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद लक्ष्मीनाथ तीर्थ स्वामी गुरु महाराज की
परम पूज्य श्रीमद आनंद तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद पद्मनाभ तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद इंदिरा कांत तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद कमलानाथ तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद द्वारकानाथ तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गोकर्ण मठ संस्थान की तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की गाड़ी समुद्रस्य प्रहाय में सही रत्नानिदाक्षे स्वाजी श्रीतागम मित्रमीमहे हिरण्यरूपस्यैरण्यचन्द्रगपानपासे तु हिरण्यवर्णः हिरण्याकर्यो निर्निषद्या हिरण्यदादध्यन्नस्मै श्रीजातशुदाति श्रीवसानं प्रदत्तमाय नमोनिस्य सुजात समितामितद्रौ श्रीरतं मामापतयो जुर्वाण्डशमेवे पापामनिनां ब्रह्मा भवनिसा रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय कृते नमः। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ब्रह्मांता गुरुवः साक्षात् इष्टं दैवं श्रीयत्पतिः आचार्य श्रीमदाचार्य सन्तु मे जन्म जन्मने। प्रप्रथम जामिनो भारतीय रमण मुख्य प्राण अंतर्गत श्री सीतापती रामचंद्र देवाक पणगेनो तशीचे मठाचे आराध्य श्री वीरविठ्ठल देवाक पणगेनो तशीचे गेले मठ परंपरेंतले सर्व गुरुंक नतमस्तक जावंगेनो आयच्या दिवसाक 550 वर्षाचे हे एक समारंभाचे रामनामाचे तारकाचे समारोप समारंभांतू आमगेले विद्यमान जावन आशिल्ले तसले विद्याधीश तीर्थ स्वाम्यान 2 उतरुलोच कतरे एक आशीर्वाद केले त्याप्रमाणे स्वामी चरणारविंदांतू शतकोटी प्रणाम करगेनो स्वामीला आशीर्वाद घेऊन गेनो 2 उतरुलोच्या काम प्रयत्न करता आयच्या दिवसाक आमी बद्री नारायणालय चरणारविंदांत येवन बशिल्ले सती हांगुलो काजाल्यार बिची पोटांतले ना एक नमुने कळवळ येत आसा एक कसले कळवळ की म्हणून सांगले रे वातावरण बी तशें आसा हे वातावरणा मागशी अशी की म्हणून सांगले रे 550 वर्ष मागशी हे असले दुर्गम जावन आशिल्ले तसले क्षेत्रांतू तुका थोडे कमी लाभ का शिरशीच तू तसले क्षेत्रांतू आमका श्रेष्ठतम आशिल्ले तसले आणि ज्येष्ठ जावंक गेनो आमगेले गौड सारस्वत ब्रह्मवृंदांकाचे एकत्र हाण गेनो एक छत्रात गो आमका धर्माचार्य आमगे समाज कशी चलन वत का म्हण बदल परमात्मान निश्चित केले स्थान हे बदरिकाश्रम नरनारायण पर्वता सन्निधानांतू फलिमारू मठाचे स्वामेले धावी स्वामे रामचंद्र तीर्थ स्वामे तांनी आमगेल गौड सारस्वत ब्रह्मवृंदांक आमगेल खय गोमांतक प्रदेशात आरभ्य इडी भूम आमगेले भारत देशांत आशिल्ले तसले गौड सारस्वतांक एक अत्यंत दुर्लभ जावन आशिल्ले तसले मठ मान्यता दिल तसले स्थान हे आमकां ताजे पयले आमी खंय चलत आशिल्ले आमकां गोत ना जाल्यार विची स्वाम्यान नारायण तीर्थ म्हण गेनो योग पट्ट दिवंक गेनो हे स्थानांत तांकां आमकां एक मठ चलोवच्याक आमकां एक धर्माचार्य म्हण दिले तशी प्रारंभ जावन आयिल्ले तसले ही परंपरा 24 स्वामी तांकां नित्य निरंतर जावंक गेनो आमगे समाजा राखूंक गेनो वेळोवेळे धर्मपीठारी आमच्या तसले कसने कष्ट स्वामेल पायामुळांत आमी निवेदन केले कडेना इडी आमगे समाजाक स्वामेल आशीर्वाद स्वाम्यान दिल तसले मार्गदर्शन स्वाम्यान दिल तसले का आशीर्वादा निमित्तान सर्व आमगे समाजाक श्रीरक्ष जाल्ले म्हणबदल आमकां आनी 2 उत्तर नाती तशी आईचे विद्यमान जावन आशिल्ले तसले विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक आणि तशी फलिमारू मठा स्वाम्याले आईच्या दिवसाक विद्यमान आशिल्ले तसले स्वामे
तन्नीबीच विद्या श्रेय परमपूज्य विद्याधीशाचे पळया तन्नीबी 30वे स्वामी आमगेल 24वा स्वामी अशी ते दोन स्वामेल कसं नसा ते कसं परंपरा अत्यंत तत्ववादाचे वैष्णव सिद्धांते मताचे प्रचार की प्रसार करगेनो आमगे समाजाक राखूंगे नडील असा हाजी मागशी 550 म्हणजे 550 दिवसा मागशी आम्ही एक पटी विचार करूया आईच्या 550 मागशी दिवसाक आमगे लेडी समाज जे संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाचे जो शिष्य वर्ग असा आम्ही स्वप्नात समेत केले नाही की म्हणजे एक सांगतो मंत्र 13 अक्षरा मंत्र श्रीराम जय जय राम 13 अक्षराचे तारक जाऊ का आम्ही केलेली सगळे पाप निवृत्ती जाऊ का म्हणले एक उद्देश स्वाम्यान धरनो सर्वांक एकत्र हाडका आमगेल घरान तो आम्ही करत आशिल्ले भालगड स्वामीनं आमका उपदेश केलो रामनाम लेखना रुपारी जपा रुपारी शतकोटी तशी कोटी रामनाम यज्ञात आरभ्य शतकोटी पर्यंत स्वाम्यान निर्धार केलो तशीच आमगेल परमपूज्य स्वाम्यानं आमका त्या दिवसाक आयच्या दिवसाचे 550 दिवसा मागशी 550 दिवसा मागशी रामाल क्षेत्र तशीच परम पवित्र जावन आशिल्ले तसले वडाला मंदिरांतून ते स्थानांतू विश्वंबर म्हणजे सिद्धिविनायकाक बसवत तसले जागे रे स्वामीनाम सर्वांक उपदेश केलो रामनाम जपाचे उपदेश केलेले स्थान बी अत्यंत पवित्र स्थान ते स्थानांतू परमपूज्य नित्य प्रातस्मरणीय जावन आशिल्ले तसले विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांका तांगेल गुरु आमगेल परमगुरु आमगेल द्वारकानाथ तीर्थ स्वाम्यानं शिष्यत्व दिले तसले स्थानांत बसून त्यांनी प्रारंभ केलाय पळया हाजी मागशी कितले व्हड विचार उरतात म्हणून त्या स्थानांत बसून येनो 550 दिवस केन्ना परिपूर्ण जाव का आयच्या दिवसाक आमका आश्वीज मासांतुले कृष्ण पक्षांतुले द्वादशी तशी उत्तर भारतांतू कार्तिक मासांतुले कृष्ण पक्षांतुले द्वादशी अशी आमका अमावास्य पर्यंत चलतसले एक निर्णय पूर्णिमांत पर्यंत चले एक निर्णय तशी आजी द्वादशी आजी शनिवार पळया तसले एक आमगेले देवाले एक स्वामीले एक निर्धार मागशी स्वामीले एक आशीर्वाद आशिल्लो म्हणजे बदल आयचे दिवस बी द्वादशी विष्णू तिथी त्या दिवशी रामनवमी प्रारंभ केले स्वामीनं आयच्या दिवसाक द्वादशी परिपूर्ण केले हे हाजी दोन्ही हाजी मध्ये आशिल्ले तसले रामनाम तारक म्हणलेच एक आमक सूत्र ते सूत्रांत तो सर्व लोकांक एकत्र हाडनो म्हणजे स्वामीनं ಒಟ್ಟು ಲೋಕಾಂಕ ರಾಮನಾಮ ತಾರಕ ಮಂತ್ರಾचे पळया 120 120 तन्ने रामाल नावाचे जे केंद्र करगेनो 104 उपकेंद्र करगेनो ते जाग्यांतो आबाल वृद्ध स्त्री पुरुषही सह आम्ही पळयता ते म्हणतारे आमगे देवस्थानांत आम्ही प्रत्यक्ष पळयल्या स्वामी न चुकता 5:30 म्हणजे 5 घंट्याक तन येऊन बसून गेलो ते रामनामाचे एक दिवस बी चूक नाशीचे कित्याक म्हणून सांगले रे हे संकल्प केलेले तसले उपदेश दिवंग गेलो आमक बर जाऊ का म्हणून स्वामीन कसं दिल तसले उपदेश असणे सर्वत्र व्यापक जाऊन गेलो भारत देशात नाही परदेशात बीचे प्रति दिवस तंगेल घरात बसून गेलो रामनामाचे कसं नाही कसा मंत्र अत्यंत चंद्रतीन चलून हडिल असा हाजी पूर्वांतो सांगता म्हळे रे आमका पुनर्वसू नक्षत्र हे रामाल नक्षत्र आणि तशीच श्रवणा नक्षत्र आमगे स्वाम्याल नक्षत्र आणि विद्यमान जाऊन असेल तसले स्वाम्याल बीचे पुनर्वसू नक्षत्र हे पूर्ण जाऊ का मिळाले रे मर्त्यावतारस्तु इहमर्त्य शिक्षण म्हणून सांगल्या रामायणात येतात राम कसल्या काय लोक मनशान कशी उरका म्हणून शिकेल तसले रामो विग्रहवान धर्माक प्रतिरूप जाऊन असेल तसले रामो तशीच मर्त्यावतार आमगेल समाजाच्या कशी उरका समाज कशी वैर का समाजांत संघटन कशी उरका समाजांत कसं नाही कशी दुर्भाग कशी निवृत्ती जाऊ का सकालार खंच कालार कस लोकांक मेळका तो आशीर्वाद रूपार स्वाम्यान दिव का म्हणजे बदला तन्वीची पुनर्वसू नक्षत्राचे शुभ दिवसारे तेच अंशावता तोच अंश स्वाम्यान घेऊन येनो हे आमका मिळेल तसलं भाग्य अत्यंत पवित्र तशा घेनो हे 550 दिवस पर्यंत आमगे स्वाम्यान आमका सर्व समाजांका रामनाम तारक मंत्राचे उपदेश करून घेनो आमगे जन्म सार्थक केलो जे रामनाम रा आणि म दोन्ही शब्द ते रामले आम्ही केले तसले पाप निवृत्त करता अग्निबीज
मग म्हळ्यार शांत. आम्ही मस्त रितीन पाप करतात, कायिक वाचिक मानसिक सांसर्गिक स्पष्ट प्रत्येक क्षणात आम्ही विचार आणतो जे आमकां पहिले कळता की म्हळ्यार हांव तांकां पटयता, ताका मोस करता, पहिले आमकां रिफ्लेक्ट जाता. पहिले पूर्व सिद्धतेवरती म्हळ्यार रे आपण कसं की केल्या रे आपण ताका मोस करता, हे पुरा प्री प्लॅन्ड जावच्या नंतर कसं नाही ते खंयचे क्रिया रुपार करता पळय ते पुरा पाप. ते पाप निवृत्ती करता कसले एकमेव मंत्र आम्हाला स्वामीन आमकां दिल्लो आसा. त्या निमित्तान सर्व लोकांना हो मंत्र करगिनो, मंत्राचे जपाराधन करगिनो, 550 कोटी परिपूर्ण करगिनो. फाल्या दिवसाच्या ना रथाचे परिक्रम प्रारंभ जाता. तो परिक्रम जावं तसलो मार्ग देवभूमी हांच्यान प्रारंभ जावंक गेलो. आम्ही 10,000 आमगेले समुद्र लेवलाच्यान 10,000 फीट वयर आसाची समुद्र तलांत आशिल्ले त्या समुद्राचे आशिल्ले तसले पर्तगाळी मठ पर्यंत हाचे परिक्रम जावचे आसा. ते जागेर आम्ही राम मंदिर रामान स्वयं स्वाम्यानाचे प्रतिष्ठापन केले तसले रामान दरबार राम लक्ष्मण सीता अशी मुख्य प्राणदेव आमगेल गांवांत तो प्रत्येक सेंटरांत येतसाठी ते आईल निमित्तान ते रामदेवालय एक हे प्रसिद्ध क्षेत्रांत आईल निमित्तान हे क्षेत्राचे थोड धूळ ताका लागिल्ली उरता. ती धूळ आमकां लागिल्ले कडेन आमगेल गांवांत प्रत्येक लोकांक ताचे दर्शन घेतिल्ले कडेन ते रामदेवाला दर्शन घेतिल्ले कडेन आमगेले कसनेक जन्मार्जित पाप असले रे ते देव आनी तशीची स्वाम्याला आशिर्वादान निवृत्ती जाता. म्हणजे बदल स्वाम्यांका सर्व लोकांतर्फेन आमकां हे उपदेश दिले बदल तशी आमकां हे 5.5 दिवस अत्यंत आमगेर जन्मांतूचे असल 5.5 दिवस आमकां न्ही मेळनाचे. आमगेर मठा हिस्ट्रीन तो 1475 कशी प्रसिद्ध जाले तशीच 1456 इसवी कशी प्रसिद्ध जाली तशीच म्हाका दिसता 2025 इसवी बीचे जनमानसांतू शतमान पर्यंत ही इसवी आस पळया ही सर्वांक उडगास्त वर्तसेल इसवी उरतली अशें म्हण सांगूंक गेलो. स्वाम्यान म्हाका 2 उतरां उलोवच बदल एक अवकाश करून दिलो. म्हाका कळनो न कळनो कसन तरेची भूल चूक जाल्ली आसल्यार उलयले कडेन कसन चड कमी आसल्यार क्षमापण करता. फाल्या दिवसाच्यान आमकां रथाची एक परिक्रमा घेवन वच बद्दल स्वाम्यान आशिर्वाद करता म्हणून सांगूंक गेलो. म्हगेले 2 उतरां स्वाम्यान पांयमुडान तूं अर्पण करता. राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय वेदघोष केले सर्व वैदिक कृतना धन्यवाद. आमगेले पर्तगाळी मठाचे 550 वर्ष संपन्न जावन हे भव्य मठ परंपरेक सर्व गुरुवर्याले स्मरण करचे आमगेले आद्य कर्तव्य. तशानु गुरु परंपरेले स्तोत्र पठण करून तांकां नमन करता म्हणून विनंती.
वैदिकमला विनंती करतो. ओम ब्रह्मांता गुरुवस्साक्षात् इष्टं दैवं श्रेयःपतिः आचार्य श्रीमदाचार्य सद्गुणे जन्म जन्मने वडेरपदवेधारं नारायणपरायणं नारायणयतिं गौड सारस्वतगुरुं भजे वासुदेव गुरुं वन्दे रागदोष विवर्जितं भूतगात्रं महायात्रं नारायणकरोद्भवं विठ्ठलत्रयलब्धारं वादिराजयति प्रियं जीवोत्तम गुरुं वन्दे विमानेन दिवङ्गतं कर्म सिद्धार्थ संन्यास पद्धत्यादि कृतं गुरुं श्रेयशौदादि धर्मोपदेष्टारं पुरुषोत्तमं शान्तिमन्तं अहं वन्दे शान्तिमन्तं निरन्तरं कामितार्थप्रदातारं जीवोत्तमं गुरुं श्रीरामचन्द्र वैदेही सौमित्रे हनुमतः लब्धारमनिशं वन्दे रामचन्द्राय ईश्वरम् येन वादे पदोर्मूले भूतो नारायणापितः स्तभीकृतो दिग्विजय रामचन्द्र गुरुं भजे सृष्टुमष्टौ मठान्येन महान्यत्नकृतोऽपि सः विष्णुना ज्योतितस्त्यक्तो रघुचन्द्र गुरुं भजे प्राप्तवक्त्रार्जुनक्षत्र शङ्खचामरदीपिकम् भूयो भूयो भजे भक्त्या लक्ष्मीनारायणं गुरुं लक्ष्मीकान्तगुरुं वन्दे दीनसज्जनतारकम् लक्ष्मीकान्तकरुणापात्रं ज्ञानवैराग्यसागरम् स्वार्थदोषप्रशान्त्यर्थं शान्तस्वान्तमुपाश्रये लक्ष्मीकान्तकरोद्भूतं रमाकान्तयतीश्वरं नमामि कमलाकान्तं रमाकान्तकरोद्भवम् इन्द्रियाणां प्रदान्त्यर्थं प्रदान्ति योगिदन्तिनं श्रीकान्तचरणाम्भोजसङ्गमानसं श्रीकान्तयोगेशं विषयासङ्गसिद्धये व्यासराजमठाधीश लक्ष्मीनाथयति प्रियं भूत्यै भूविजयं रामचन्द्र योगीन्द्रमाश्रये यस्य रोषाङ्कुराजातो भस्मसाक्षरोक्षिगे ग्रहाद्वयविगाणां तं रमानाथ गुरुं भजे यो बडोदा महाराजं सत्पुत्रमकरोच्छ्रितं लक्ष्मीनाथ गुरुर्मेस्तु समनो भीष्टदस्तुतः आनन्दतीर्थमौनीन्द्रं सदानन्दमयोनिधिं प्रवन्दे दीनवन्दारं सदानन्दाप्तये सदा पीत्वा सम्यक् सुधासारं चरित्वा वसुधातलं वादिवाराजितायेन पूर्णप्रज्ञगुरुं भजे न्यायव्याकरणाभिज्ञं मध्वसिद्धान्ततत्परं पद्मनाभगुरुं वन्दे वेदवेदान्ततरकादि शास्त्रज्ञयो निरोधनः तौ श्रीमतीन्द्राकान्ततीर्थं वन्दे तपोनिधिं कमलानाथपादाब्ज भ्रमरायितमानसं महदारहितं वन्दे कमलानाथदोजातं विद्यार्थीर्णसेवितं वन्दे सुहास्यवदनं द्वारकानाथयोगिनं द्वारकानाथतीर्थानामनुग्रहसमुद्भवं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याधिराजतीर्थानां भक्तानां श्रीरामविठ्ठलौ आरोग्यं दीर्घमायुष्य लक्षणादवपायतः न्यायवेदान्ततर्कादि तत्त्वशास्त्रादि तत्परं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याभिवृद्धये श्री बद्रीनारायण महाराज की श्री रामदेव वीर विठ्ठल चरणारविंद के गोविंदानुगोविंदो श्री वीर हनुमान की मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम श्री वीर विठ्ठल रामचंद्राकर गोकर्ण मठाचे उपास्य देवांत नारायण व्यास व्यंकटेशाक मंगल वासुदेव हयग्रीवाक मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम मंगल श्री हरि सर्वोत्तमाक मंगल नित्य मुक्त महालक्ष्मीक मंगल ब्रह्म वायु सरस्वतीक भारती गरुड शेष रुद्राधिकांत मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम मंगल सौपर्णी वारुणी गौरींक मंगल
मंगल इंद्राक कामदेवाक मंगल मनु दक्ष बृहस्पतींक मंगल सूर्य चंद्र यम वरुणांक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम मंगल नारद भृगुवग्नीक मंगल सप्तर्षि गणपतीक मंगल राहु केतु कुजादिकांक मंगल गंगेक बुध शनीक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम वायुरूपी पूर्णप्रज्ञांक माध्व वैष्णवयति वर्यांक गोकर्ण मठाचे सर्व गुरुवर्यांक मंगल द्वारकानाथ तीर्थांक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम विद्याधिराज स्वाम्यांक मंगल विद्याधीश गुरूंक गौड सारस्वत ब्रह्मवृंदांक सर्वांतर्यामी श्री रामचंद्राक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम तारतम्योक्त मंगलमंताची निर्दोष देवालय सेवकताची जो नित्य हरि गुरु भजन संताती ते सर्व सुखान मुक्ती पावताती मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम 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 राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम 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 राम विठ्ठला मंगलम गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाणी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ
गोकर्णमठाधीश जय जय गोकर्णमठाधीश इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठा